नमस्कार मित्रांनो, अहमदनगर कॉलेज ज्युनियर विंग ई क्लासरूममध्ये आपले स्वागत आहे. हॅलो फ्रेंड्स अँड वेलकम टू अहमदनगर कॉलेज ज्युनियर विंग. अगेन वी आर हिअर टू स्टडी बुक किपिंग अँड अकाउंटन्सी. इन दॅट वी आर गोइंग टू सी वन मोर प्रॅक्टिकल एक्झाम्पल ऑन बिल्स ऑफ एक्सचेंज. इन द प्रिवियस सम लास्ट लेक्चर्स वी आर continuously studying about bill of exchange and practical examples on bill of exchange regarding retention of bill, regarding a bill sent for collection, discounting bill, then endorsement of bill, then dishonor of bill with noting charges, and so many practical examples. Again, we are going to see one more example under multiple situations of a bill of exchange. So let us see first example, what the example is. The example is journalize the following transactions in the books of Mr. Ashish. Here some situations are given to us. Let us see. And in those situations, we have to pass journal entries. Number one, Prashant's acceptance for 60 days amounting rupees 12,750 deposited into bank for collection. Second situation is Ashish sold goods to Karan for 20,000 and received his acceptance for the same amount for 2 months. And later on, the bill was endorsed to Rekha. Third situation is received 30% of the amount due from the private estate of Mukta, who was declared insolvent. Mukta had honored her acceptance of rupees 23,850, and noting charges were paid rupees 150. And next situation is Ashish renews his acceptance of 36,000 to Anuradha by paying check of rupees 6,000 and accepting a new bill for 2 months for balance along with interest at the rate of 14.5% per annum. So these are some situations under which we have to pass journal entries. Mitranno, ithe kai journal entries dilele ahet majya marathi medium cha mitransathi. Punna ekda explain karto mi, kai journal entries dilele ahet त्याच्या सॉरी जर्नल एंट्रीज पास करायच्या आहेत आपल्याला. आणि काय सिच्युएशन दिले आहेत, काय दिले आहेत बघा. प्रशांत ऍक्सेप्टन्स फॉर 60 डेज, 12,750 डिपॉझिटेड इन टू बँक फॉर कलेक्शन. आता इथं बँक फॉर कलेक्शन मध्ये म्हणजेच आपण बँकेत ते कलेक्शनसाठी प्रशांत ऍक्सेप्टन्स हे डिपॉझिट केलेलं आहे, तिथं आपल्याला ती जर्नल एंट्री पास करायची. नंतर असं म्हटलंय की आशिष सोल्ड गुड्स टू करण. आशिषने करणला 20,000 रुपयाचे गुड्स विक्री केलेले आहेत आणि त्याच्याकडून 2 महिन्याचे ऍक्सेप्टन्स म्हणजे बिल ऑफ एक्सचेंजचं ऍक्सेप्टन्स घेतलेलं आहे. त्यानंतर काय झालेलं आहे, तर आशिषने ते एंडोर्स केलेले कुणाला, रेखाला. त्यानंतर अशी सिच्युएशन सांगितलेली आहे की रिसिव्ह 30% ऑफ द अमाऊंट ड्यू फ्रॉम द प्रायव्हेट इस्टेट ऑफ मुक्ता हु वॉज डिक्लेअर्ड इन्सॉल्वंट. इथं मुक्ता इन्सॉल्वंट झालेली आहे आणि तिच्याकडून 30% अमाऊंट जे आहे बिलाची, जे अमाऊंट आहे बिलाची अमाऊंट बघा. मुक्ता हॅज ऑनर्ड डिसऑनर्ड हर ऍक्सेप्टन्स ऑफ रुपीज 23,850. 23,850 रुपयाचं जे काही ऍक्सेप्टन्स आहे, बिल आहे, ते डिसऑनर झाले. त्यातून 30% जी रक्कम आहे ही आपल्याला मिळालेली आहे, म्हणजे आशिषला मिळालेली आहे. आणि 150 जे आहे हे चार्जेस म्हणजे नोटिंग चार्जेस पेड केले. त्यानंतर शेवटी सांगितलंय आशिष रिन्यूज हिज ऍक्सेप्टन्स ऑफ रुपीज 36,000 टू अनुराधा बाय पेईंग चेक ऑफ रुपीज 6,000 अँड ऍक्सेप्टिंग ए न्यू बिल फॉर 2 मंथ्स. आता इथं आशिषने काय केलेलं आहे, जे ऍक्सेप्टन्स दिलेलं आहे अनुराधाला ते रिन्यू केलेलं आहे. त्यासाठी 6,000 रुपये जे आहेत हे क्या चेकने दिलेले आहेत आणि उर्वरित रक्कम जी आहे त्यावर इंटरेस्ट लागलेला आहे 14.5% पर ॲनम म्हणजे वर्षाला. आणि ते बिल जे आहे हे 2 महिन्यासाठी रिन्यू केलेला. तर चला पाहू मित्रांनो याच्या जर्नल एंट्रीज कशा पासून. लेट अस सी
how the journal entries will be passed. In the books of Ashish, journal, date, particulars, ledger folio, debit amount and credit amount. The first entry, which is Ashish sent a bill for collection. So in this case, bill sent for collection account debit, 12,750 to bills receivable account, 12,750. Because now it will be not bills receivable for Ashish, it will be bill sent for collection, because it is sent for collection to bank, and that is why it is debited and bills receivable is credited. Narration being bill deposited into bank for collection. The second entry, current sold goods to goods of rupees 20,000. So in this case, goods sold to current. In this case, current is a debtor. So current's account will be debited of for rupees 20,000. Current's account debit 20,000 to sales account rupees 20,000, being gold goods sold on credit. Here, current is debtor now, and sales account will be credited. After that, acceptance received from current. So in that case, bills receivable account debit of rupees 20,000. Now here current's account will be credited to current's account 20,000. Now bills receivable will be shown on asset side of Ashish balance sheet, and current's account will be nil there. So here bills receivable will be debited, being drawn and accepted. Then third entry will be, it is then endorsed to Rekha. You can see that is why Rekha's account will be debited. Rekha's account debit 20,000 to bills receivable account 20,000. Here Rekha account will be debited because it is endorsed to Rekha, and bills receivable will be no more here, and it will not appears in balance sheet. So bills receivable account is nil now, being current's acceptance endorsed to Rekha. Again, Mukta acceptance dishonored and noting charges paid here. So the bill of exchange which is accepted by Mukta here is dishonored, and also noting charges paid. In this case, Mukta's account will be debited. Mukta's account debit 24,000. Now bills receivable account will be credited because the bill is dishonored. So bills receivable account will be nil. So to bills receivable account 23,850, and as noting charges is paid to cash account, that is noting charges paid 150, and narration will be, being Mukta's acceptance dishonored and noting charges paid. Now in the next entry, it is said that amount received from Mukta and rest of the amount is bad debts, which is written off because Mukta is insolvent here. Now in previous entry, we have seen that Mukta's account was debited, but here as the bill is dishonored and Mukta will be no more debtor here, cash is received. 30% of cash is received from Mukta. So cash or bank account will be debited. You can see cash or bank account debit 7,200, that is 30%. Then rest of the amount will be bad debts because it is not recovered. It is unrecoverable. So it is bad debts. And so bad debts account debit 16,800. And to Mukta's account will be credited by rupees 24,000 because Mukta's account will be no more here. And the narration will be, being amount received and bad debts written off on account of insolvent because of Mukta become insolvent here. Now here, Anuradha's acceptance, big our acceptance, that means acceptance given to Anuradha. Here, when we gave acceptance to Anuradha,
we debited Anuradha's account and bills payable is credited in that case. But when the bill, our acceptance is dishonored, again we'll debit bills payable account and Anuradha's account will be credited, because Anuradha will be again creditor for us, that means for Ashish, and that is why Anuradha's account will be credited again. And so here the entries will be passed bills payable account debit, because it is dishonored. So for previously it was bills payable credit, but now bills payable account debit 36,000 and to Anuradha's account 36,000. Anuradha will be creditor again, and being our acceptance dishonor. Now interest will be charged, as interest is our expense of Ashish, it will be debited. So interest account debit 725 to Anuradha's account, because it is due to Anuradha, being interest due 725. So interest will be debited as it is an expense, and Anuradha's account will be credited because it is due to Anuradha, payable to Anuradha. Next case, rupees 6,000 being paid to Anuradha, and that is why Anuradha's account will be debited. Anuradha's account debit 6,000 to cash oblique bank account 6,000, being part payment paid. That is Anuradha amount of rupees 6,000, that is part payment, is paid to Anuradha, and that is why Anuradha's account is debited and cash oblique bank account is credited, being part payment paid. Here again, Anuradha's acceptance given to Anuradha along with interest. So basically the original bill was rupees 36,000, out of which 6,000 is paid to Anuradha by cash, as we can see the entries 6,000, and rest of the amount, that is 30,000, again acceptance is given to Anuradha. But here interest of rupees 725 is due to Anuradha, it is added in the bill and bill is renewed. So Anuradha's account will be debited with 30,000 plus interest, that is 725. So Anuradha's account debit 30,725 to bills payable account 30,725, being acceptance given to new bill drawn along with interest. So here friends, we have passed some journal entries. I would like to explain it again for my Marathi medium friends. मित्रांनो, इथं आपल्याला आपण जे एक्झाम्पल पाहिलंय तिथं आपण काही जर्नल एंट्रीज आशिषच्या बुकमध्ये इथं आपण पास केलेल्या आहेत, ते आपण परत एकदा तुमच्यासाठी एक्सप्लेन करतो मी मराठीमध्ये. पहिल्या वेळेस काय झालंय, बिल डिपॉझिटेड फॉर कलेक्शन इन टू द बँक, मग त्यावेळेस आपण काय करतो, बिल सेंड फॉर कलेक्शन अकाउंट डेबिट 12,750 टू बिल्स रिसिवेबल अकाउंट. इथं बिल्स रिसिवेबल क्रेडिट का केले, बिल्स रिसिवेबल डेबिट असतं, पण ते ज्या वेळेस आपण बँकेत देतो त्यावेळेस आपण बिल सेंट फॉर कलेक्शन अकाउंट प्रिपेअर करतो, टेम्पररी अकाउंट, आणि त्याला डेबिट देतो. आणि बिल्स रिसिवेबलचा अकाउंट जो आहे हा नील इथं होत आहे, आणि नॅरेशन आपल्याला येणार आहे बिंग बिल डिपॉझिटेड इन टू बँक फॉर कलेक्शन. दुसरी जी एंट्री आहे करणला गुड सोल्ड केल्याची, त्यामुळे आपण करंज अकाउंट डेबिट 20,000 रुपये टू सेल्स अकाउंट 20,000 रुपये, अशी एंट्री आपण केलेली बिंग गुड सोल्ड ऑन क्रेडिट. मात्र आपण ते पैसे कॅश न घेता हे क्रेडिट ट्रान्झॅक्शन आहे म्हणून बिल ड्रॉ केलेलं आहे, त्यावेळेस आपण काय एंट्री करणार आहे बघा, बिल्स रिसिवेबल अकाउंट डेबिट 20,000 टू करंज अकाउंट 20,000. इथं आता बिल्स रिसिवेबलला आपण डेबिट दिलेलं आहे, कारण आपण आता हे बिल्स रिसिवेबल असेट साइडला दाखवणार आहोत, त्यामुळे करंटचा अकाउंट इथं नील दिसतंय आपल्याला. करंटच्या अकाउंटला आधी डेबिट दिलंय, आता क्रेडिट दिलंय, म्हणजे आपल्याला आता फक्त बिल्स रिसिवेबल डेबिट दिसणार आहे, ते आपण असेटला दाखवणार आहे, बिंग बिल ड्रॉन अँड ऍक्सेप्टेड. त्यानंतर हे जे बिल आपण ऍक्सेप्ट करंटचं ऍक्सेप्टन्स घेतलेलं ते आपण एंडोर्स केलेलं आहे, कुणाला, रेखाला, त्यामुळे आपण रेखाज अकाउंट डेबिट 20,000 टू बिल्स रिसिवेबल अकाउंट 20,000. इथं आपण काय केलेलं आहे, रेखाला ते दिलेलं, त्यामुळे रेखाज अकाउंट विल बी डेबिटेड.
आणि बिल्स रिसिवेबल आता इथं आपल्याला दिसणार नाही, कारण आपण काय केलंय ते एंडोर्स केले, रेखाच्या नावावर ते हस्तांतरित केले आहे, म्हणून ते आता आपल्याला ॲसेटला दिसणार नाहीये. त्यानंतर इथं आपल्याला मुक्ताज ॲक्सेप्टन्स डिझॉनर्ड आणि नोटिंग चार्जेस पेड अशी एक एंट्री पास करायला लावलेली आहे. त्यावेळेस आपण काय केलेलं आहे, परत एकदा मुक्ताज अकाउंट डेबिट 24,000 टू बिल्स रिसिवेबल अकाउंट 23,850 आणि टू कॅश अकाउंट 150 नोटिंग चार्जेस पेड. आणि त्यामुळे मुक्ता ही आता आपल्याला डेटर दिसतेय, बिल्स रिसिवेबल आता डेटर क्रेडिट बॅलन्स दिलेला आहे कारण ते नील दिसणार आहे, आणि टू कॅश अकाउंट म्हणजे नोटिंग चार्जेस पेड. आपण नॅरेशन इथं पास करणार आहे बिंग मुक्ताच ऍक्सेप्टन्स डिझॉनर्ड अँड नोटिंग चार्जेस पेड. त्यानंतर आपल्याला काही अमाऊंट जी आहे ही 30% अमाऊंट ही मुक्ताकडून कॅश मिळालेली आहे, उर्वरित रक्कम जी आहे ही बॅड डेप्ट झालेली आहे, म्हणजे ते मिळणार नाही आपल्याला कारण मुक्ता इन्सॉल्वंट इथं झालेले. अशा वेळेस आपण काय एंट्री पास करणार, तर कॅश ऑब्लिक बँक अकाउंट डेबिट 7,200 रुपये कारण ते आपल्याला मिळालेले आहेत, बॅड डेप्ट अकाउंट डेबिट 16,800 रुपये कारण ते आता आपल्याला मिळणार नाही आहेत, तो आपला बुडीत समजायचे त्यामुळे त्याला डेबिट बॅलन्स दिलेला आहे. टू मुक्ताज अकाउंट 24,000 म्हणजे याच्यानंतर आता मुक्ताचा अकाउंट इथं नील झालेला आहे. बिंग अमाऊंट रिसिव्ड अँड बॅड डेप्ट रिटर्न ऑफ ऑन अकाउंट ऑफ इन्सॉल्व्हन्सी. त्यानंतर आपण अनुराधाला जे ऍक्सेप्टन्स दिलेला आहे इथे ते डिसऑनर झालेलं आहे असं आपल्याला इथं सांगितलंय. त्यावेळेस आपण एंट्री काय पास करू, बिल्स पेबल अकाउंट डेबिट 36,000 टू अनुराधाज अकाउंट 36,000. परत एकदा अनुराधा आपल्यासाठी आता क्रेडिटर झालेली आहे आणि बिल्स पेबल आपल्याला इथं दिसणार नाहीये, बिंग अवर ऍक्सेप्टन्स डिझॉनर. त्याचबरोबर ज्या वेळेस ऍक्सेप्टन्स डिझॉनर झालं आपल्याला इंटरेस्ट ड्यू झालेला आहे, त्यामुळे आपण इंटरेस्ट देणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला एंट्री पास करावी लागणार आहे. इंटरेस्ट अकाउंट डेबिट 725 टू अनुराधाज अकाउंट 725 कारण इंटरेस्ट ड्यू आहे, बिंग इंटरेस्ट ड्यू ते आपल्याला द्यायचं राहिलेलं आहे. त्यानंतर अनुराधा आपल्याला जर आपण अनुराधाला जे पिंक पार्ट पेमेंट पेड केलेलं आहे त्यावेळेस आपण काय करणार आहोत, अनुराधाज अकाउंट डेबिट ₹6,000 कारण ते आपण अनुराधाला दिलेलं आहे, टू कॅश ऑब्लिक बँक अकाउंट 6,000 म्हणजे आपल्याकडून तेवढी कॅश केलेली आहे, बिंग पार्ट पेमेंट पेड. त्यानंतर आपण परत एक न्यू बिल ऍक्सेप्ट केलेलं आहे, कितीचं मूळ बिल होतं 36,000 त्यापैकी 6,000 रुपये आपण अनुराधाला कॅश दिलेले आहे, आत्ताच एंट्री पाहिली आपण, आणि राहिलेले जे 30,700 टू बिल्स पेबल अकाउंट 30,725 आता इथं अनुराधाला डेबिट दिलेलं आहे आणि बिल्स पेबल आपल्याला द्यायचे राहिलेले आहे, आपण परत क्रेडिट दिसतंय 30,725 त्यामध्ये इंटरेस्ट देखील दाखवलेलं आहे, बिंग ऍक्सेप्टन्स गिवन टू न्यू बिल ड्रॉन अलॉंग विथ इंटरेस्ट. अशा प्रकारे मित्रांनो आपण इथं ज्या वेळेस वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये एंट्री कशी पास करायची, ही जर्नल एंट्रीज कशा पास करायच्या बिल ऑफ एक्सचेंजच्या हे आपण पाहिलंय. या आधी आपण काय पाहिलंय की वेगवेगळ्या स्थितीमध्ये म्हणजे रिटेन्शन ऑफ बिल असेल, डिस्काउंटिंग ऑफ बिल असेल, त्यानंतर बिल सेंट फॉर कलेक्शन आहे, त्यानंतर एंडोर्समेंट ऑफ बिल आहे, आणि वेगवेगळ्या प्रकारे सिच्युएशनमध्ये कशाप्रकारे जर्नल एंट्रीज करायच्या. वी हॅव ऑलरेडी स्टडीड अबाउट बिल ऑफ एक्सचेंज अँड हाऊ टू मेक अन अकाउंटिंग रिगार्डिंग व्हेरियस सिच्युएशन्स ऑफ बिल ऑफ एक्सचेंज. वी हॅव स्टडीड अबाउट ऑल द सिच्युएशन्स अँड नाव इन दिस एक्झाम्पल वी हॅव स्टडीड अबाउट व्हेरियस सिच्युएशन्स अँड हाऊ टू सॉल्व्ह अन एक्झाम्पल हाऊ टू पास जर्नल एंट्रीज इन दिस सिच्युएशन. इन नेक्स्ट लेक्चर वी आर अगेन गोइंग टू स्टडी विथ मोर new exam chapter of accountancy. Till then, stay safe and bye.